Once again, welcome to all of you, my dear friends. I am Nawab Sir, MA BEd in English from Mond High School, Taluka Devgarh, District Sindhudurga. You are most welcome to my YouTube channel, Simple Learning with Nawab Sir. My dear friends, today we are going to learn the most interesting and comic poem, The Twins, written by Sambrooke Leigh, from our English Coursebook Standard 10. Dear friends, now I am going to read this poem loudly. You have to listen each word carefully. विद्यार्थी मित्रांनो, आता ही कविता मी मोठ्याने वाचणार आहे. तुम्ही ही कविता लक्षपूर्वक ऐकायची आहे. Now let's start loud reading. The twins. In form and feature, face and limb, I grew so like my brother, that folds God taking me for him, and each for one another. It puzzled all our kith and kin, it reached a fearful pitch. For one of us was born a twin, yet not a soul knew which. One day, to make the matter worse, before our names were fixed, as we were being washed by nurse, we got completely mixed. And thus, you see, by fate's decree, or rather nurse whim, my brother John got christened me, and I got christened him. This fatal likeness even dogged my footsteps when at school, and I was always getting flogged, for John turned out a fool. I put this question fruitlessly to everyone I knew. What would you do if you were me, to prove that you were you? Our close resemblance turned the tide of my domestic life, for somehow my intended bride became my brother's wife. In fact, year after year the same absurd mistake went on, and when I died, the neighbors came and buried brother John. Sambrooke Leigh. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नवीन शब्दांचा अभ्यास करूया. नाउ वी आर गोइंग टू डिस्कस न्यू वर्ड्स फ्रॉम दिस पोएम. जो शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, पहिला जो शब्द आहे तो ट्विन्स. ट्विन्स मीन्स ब्रदर्स और सिस्टर्स बॉर्न ऑफ द सेम मदर ॲट द सेम टाइम. याचा अर्थ आहे जोडी भावंडे. फॉर्म अँड फीचर मीन्स स्ट्रक्चर अँड अपिअरन्स. या ठिकाणी चेहरेपट्टी असा त्याचा अर्थ आहे. टेकिंग मीन्स हिअर मिस्टेकिंग. याचा अर्थ आहे चुकून एकाला दुसराच समजणे. किथ अँड किन मीन्स रिलेटिव्ज, म्हणजे मित्र व नातेवाईक किंवा सगळे सोयरे. पिच मीन्स लिमिट किंवा हाईट. या ठिकाणी परिसीमा आणि किंवा मर्यादा असा त्याचा अर्थ आहे. डिक्री मीन्स ऑर्डर, मीन्स फरमान किंवा निवाडा. विम मीन्स अ सडन चेंज ऑफ माइंड, म्हणजे लहर किंवा हुक्की. चा शब्द आहे क्रिसन. क्रिसन मीन्स नेम गिवन टू बेबी ॲट द नेमिंग सेरेमनी, म्हणजे नामकरण विधी. फेटल मीन्स हार्मफुल, म्हणजे हानिकारक. लाइकनेस मीन्स सारखेपणा. डॉगिड मीन्स कंटिन्यू टू फॉलो, म्हणजे पिच्छा न सोडणारा. फ्लॉग मीन्स बीटन अप, म्हणजे जो बसला, मार बसला. फ्रुटलेसली मीन्स विदाउट प्रोड्युसिंग एनी युजफुल रिझल्ट, म्हणजे निरर्थकपणे. रिझेम्बलन्स मीन्स लाइकनेस, सारखेपणा. टर्न द टाइड मीन्स चेंज द कर्स और डिरेक्शन, म्हणजे परिस्थिती बदलली. इंटेंडेड मीन्स प्लान फॉर, म्हणजे ठरवलेली, पूर्वनियोजित. आणि शेवटचा शब्द आहे ॲब्सर्ड मीन्स फुलिश, म्हणजे मूर्खपणाची किंवा चूक. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या कवितेचा सारांश आपल्या मातृभाषेतून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. नाउ वी आर गोइंग टू अंडरस्टँड द आउटलाईन ऑफ दिस पोएम इन अवर मदर टंग. माय डिअर फ्रेंड्स, विद्यार्थी मित्रांनो, ही जी कविता आहे, ही कविता
हेनरी सॅम्ब्रूक ले यांनी लिहिली आहे. या कवितेचं नाव आहे द ट्विन्स. ही कविता जुळ्या भावांच्या जोडीबद्दल विनोदी आहे. ट्विन्स म्हणजे एकाच वेळी एकाच मातेच्या पोटी जन्माला आलेल्या दोन मुलांना ट्विन्स म्हणतात, जुळी मुले म्हणतात. संपूर्ण कवितेत कवी आपले दुःख विनोदी शैलीत सांगतोय. जुळ्या भावामुळे संपूर्ण आयुष्य तणावपूर्ण गेलेले आहे. तसेच भावाच्या मूर्खपणामुळे त्याला अन्यायकारक वागणूक मिळालेली आहे. कवी म्हणतोय की त्याने आयुष्यभर समस्यांना तोंड दिलेले आहे. एकदा त्याच्या भावाच्या मूर्खपणामुळे त्याला शाळेतही शिक्षा झाली होती. पुढे कवी म्हणतोय की बालपणी नामकरणाच्या वेळी नर्सकडून अदलाबदल झाल्याने आमच्या नावांची अदलाबदल झाली आणि हा गोंधळ शेवटपर्यंत आयुष्यात तसाच चालू राहिला. कवी पुढे म्हणतोय की अगदी जवळच्या समानतेमुळे घरगुती जीवनावर त्याचा परिणाम झाला होता. ज्या मुलीशी कवीने लग्न करण्याचा विचार केला होता ती त्याच्या भावाची पत्नी झाली. वर्षानुवर्षे त्याच बिनडोक चुका होत राहिल्या. परिणामी जेव्हा निवेदक म्हणजे कवी मरण पावला तेव्हा शेजाऱ्यांनी येऊन त्याच्या भावाला कवी समजून जॉनला दफन केले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण स्टांजा वाईज या कवितेचा अभ्यास करूया. माय डिअर फ्रेंड्स, नाऊ वी आर गोइंग टू अंडरस्टँड दिस पोएम ॲज अ स्टांजा वाईज. ही कविता आपल्या मातृभाषेतून आणि इंग्रजीमधून स्टांजा वाईज समजून घेण्याचा प्रयत्न करूया. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण स्टांजा वाईज कवितेचा अर्थ मराठीमधून आणि इंग्रजीमधून समजून घेऊया. माय डिअर फ्रेंड्स, now we try to understand stanza wise meaning of the poem. First I am going to read the stanza loudly. The twins. In form and feature, face and limb, I grew so like my brother, that folk got taking me for him, and each for one another. It puzzled all our kith and kin, it reached a fearful pitch. For one of us was born a twin, yet not a soul knew which. पहिल्या स्टांजामध्ये कवी आपल्याला सांगतोय की तो आणि त्याच्या भावामध्ये स्वरूप आणि वैशिष्ट्य, चेहरा आणि हातपाय यामध्ये सारखेपणा होता. साम्य इतके जवळचे होते की लोक गोंधळून जायचे. त्यांना ओळखू शकत नव्हते. नातेवाईक आणि मित्र देखील गोंधळून जायचे आणि हा गोंधळ आयुष्यभर राहिला कारण त्यांच्यापैकी एक जुळा जन्माला आला होता. आता आपण इंग्रजीमधून याचा अर्थ समजून घेऊया. दिस पोएम इज रिटन बाय हेनरी सॅम्ब्रूक ले. दिस इज humorous poem about a pair of twin brothers. In the first stanza, the poet is telling us that he and his brother were so similar in form and feature, face and limb. The similarity was so close that people began mistaking one for the other. All relatives and friends were confused, and this confusion lasted throughout life. It was certain that one of them was born a twin, but no one knew for sure which of them was it. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सेकंड स्टांजा मराठीमधून आणि इंग्रजीमधून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. फर्स्ट आय एम गोइंग टू रीड द सेकंड स्टांजा लाऊडली. यू हॅव टू लिसन ईच वर्ड केअरफुली. वन डे, टू मेक द मॅटर वर्स, बिफोर आवर नेम्स वेर फिक्स, ॲज वी वर बीइंग वॉश्ड बाय नर्स, वी गॉट कम्प्लिटली मिक्स, अँड थस you see by fate's decree, or rather nurse whim, my brother John got christened me and I got christened him. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हा स्टांजा आपल्या मातृभाषेतून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सेकंड स्टांजामध्ये कवी आपल्याला सांगतोय की नामकरणाच्या पूर्वी नर्सकडून अंघोळ घालताना
त्यांच्या समानतेमुळे अदलाबदल झाली. नामकरणाच्या वेळी कवीला त्याच्या भावाचे नाव देण्यात आले आणि भावाला कवीचे नाव दिले गेले. कवी म्हणतोय, कदाचित नर्सच्या चुकीमुळे किंवा विधिलिखित असल्यामुळे असे झाले असावे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हा अर्थ इंग्रजीमधून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. इन द सेकंड स्टँजा, द पोएट सेज how worse they had to face at the time of their christening. They got interchanged by the nurse at the time of washing. Thus, it was either due to the nurse's mistake or because of destiny's decision. He got the name of his brother, and his brother got the name which was for him. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण थर्ड स्टँजा आपल्या मातृभाषेतून आणि इंग्रजीमधून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. माय डिअर फ्रेंड्स, नाउ वी आर गोइंग टू अंडरस्टँड द थर्ड स्टँजा. फर्स्ट आय एम गोइंग टू रीड द थर्ड स्टँजा लाउडली. वी हॅव टू लिसन each word carefully. This fatal likeness, even dog, my footsteps when at school, and I was always getting flogged. For John turned out a fool. I put this question fruitlessly to everyone I knew. What would you do if you were me to prove that you were you? विद्यार्थी मित्रांनो, आपण आता याचा अर्थ आपल्या मातृभाषेतून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. कवी या स्टांजामध्ये आपल्याला सांगतोय की आमच्यातल्या सारखेपणामुळे शाळेत देखील अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. एकदा भावाच्या गैरवर्तनाबद्दल कवीला शिक्षा झाली. म्हणजेच शाळेत कवीचा भाऊ खोड्या करायचा आणि शिक्षा मात्र कवीला व्हायची. म्हणून कवी ओळखीच्या सर्वांना विचारायचा की जर तुम्ही माझ्या जागी असता तर स्वतःची ओळख कशी सिद्ध करू शकला असता. द पोएट सेज दॅट द सेम प्रॉब्लेम चेस देम इन स्कूल टू. Once he was punished for the mischief of his brother. From then, the poet got so annoyed that he went on asking everyone he knew, though without getting a definite answer, how can he prove his identity? विद्यार्थी मित्रांनो, आता आपण चौथा स्टांजा मराठीमधून आणि इंग्रजीमधून समजून घेऊया. Our close resemblance turned the tide of my domestic life. For somehow my intended bride became my brother's wife. In fact, year after year the same absurd mistake went on, and when I died, the neighbors came and buried brother John. हेनरी सॅम्ब्रुकले. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण याचा अर्थ मराठीमधून आपल्या मातृभाषेतून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. शेवटच्या स्टांजामध्ये कवी आपल्याला सांगतोय की या सारखेपणामुळे घरगुती जीवन पूर्णपणे बदलून गेले. घरगुती जीवनावर परिणाम याचा झाला होता. ज्या मुलीबरोबर कवी लग्न करणार होता ती भावाची बायको झाली. अशा प्रकारे संपूर्ण आयुष्यभर अशा चुका होत राहिल्या. परिणामी जेव्हा कवी मरण पावला तेव्हा शेजाऱ्यांनी कवी समजून त्याच्या भावाला पुरले. आता आपण इंग्रजीमधून याचा अर्थ समजून घेऊया. इन द फोर्थ स्टँजा द पोएट सेज दॅट डोमेस्टिक लाईफ वॉज अफेक्टेड बाय दिस क्लोज सिमिलर लूप. द गर्ल he intended to marry became his brother's wife. Year after year, the same absurd mistake went on. The entire life he faced the same problem, with the result that when the narrator died, the neighbors came and buried his brother John, mistaking him for the narrator himself. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण रायमिंग वर्ड्स आणि रायमिंग स्कीमचा अभ्यास करणार आहोत. प्रथम आपण रायमिंग वर्ड्स म्हणजे काय ते समजून घेऊया. रायमिंग वर्ड्स ज्या दोन शब्दांचा शेवट समान ध्वनीने होतो
अशा दोन शब्दांमध्ये रायमिंग आहे असं आपण म्हणू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या स्टांजामध्ये रायमिंग वर्ड्स शोधूया. विद्यार्थी मित्रांनो, रायमिंग वर्ड्स शोधत असताना प्रत्येक ओळीतला शेवटचा शब्द विचारात घ्यायचा असतो. या ठिकाणी पहिल्या ओळीमध्ये लिम असा शब्द आहे, त्याचा शेवट बी या अक्षराने झालेला आहे, परंतु या ठिकाणी बी हा ध्वनी सायलेंट आहे. लिम या शब्दाशी यमक जुळणारा शब्द आहे हिम. ब्रदर, अनदर, कीन, ट्विन, पीच, विच हे यमक जुळणारे शब्द आहेत. आता आपण रायमिंग स्कीमचा विचार करूया. विद्यार्थी मित्रांनो, रायमिंग स्कीम देत असताना अल्फाबेट म्हणजे अक्षरांचा ABCD या अक्षरांचा वापर करायचा असतो. विद्यार्थी मित्रांनो, लिम हा जो शब्द आहे त्याला आपण ए नाव देऊया, ब्रदरला आपण बी नाव देऊया, हिमला आपण परत ए नाव देणार, कारण लिम आणि हिम या दोन शब्दामध्ये रायमिंग आहे. त्यानंतर ब्रदरला आपण बी नाव दिलेलं आहे, अनदरला आपण बी नाव देणार. का तर ब्रदर आणि अनदर या दोन शब्दामध्ये रायमिंग आहे. त्यानंतर किनला आपण सी नाव देणार, पीचला डी देणार, ट्विनला आपण सी देणार, कारण किन आणि ट्विन या दोघांमध्ये रायमिंग आहे. त्यानंतर विचला आपण डी नाव देणार, कारण पीच आणि विच या दोघांमध्ये रायमिंग आहे. म्हणून या स्टांजामध्ये AB, CD अशा प्रकारे रायमिंग स्कीम झालेली आहे. आय होप यू हॅव अंडरस्टूड रायमिंग वर्ड्स अँड रायमिंग स्कीम. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये राईट डाऊन रायमिंग वर्ड्स या टाईपचा प्रश्न विचारला जातो. अशावेळी तुम्ही रायमिंग शब्दांच्या जोड्या लिहायच्या आहेत, आणि ज्यावेळी राईट डाऊन रायमिंग स्कीम या टाईपचा प्रश्न विचारला जातो त्यावेळी तुम्ही रायमिंग स्कीम लिहायची असते, रायमिंग शब्दांच्या जोड्या लिहायच्या नसतात. मित्रांनो, माय डिअर फ्रेंड्स, नाउ वी आर गोइंग टू डिस्कस फिगर ऑफ स्पीच. First, we try to understand what is figure of speech. The poet used to decorate poetic language to express his thought, ideas, emotion in figurative language that is called figure of speech. विद्यार्थी मित्रांनो, फिगर ऑफ स्पीच म्हणजे अलंकार, आणि भाषिक सौंदर्य वाढविण्यासाठी अलंकार वापरत असतो. या कवितेमध्ये कवीने ॲलिट्रेशन आणि हायपरबोली हे दोन अलंकार वापरलेले आहेत. प्रथम आपण ॲलिट्रेशन म्हणजे काय त्याचा अर्थ समजून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, ॲलिट्रेशन म्हणजे अनुप्रास. ॲलिट्रेशन इज द अकरन्स ऑफ द सेम साऊंड ॲट द बिगिनिंग ऑफ वर्ड्स इन अ फ्रेज, सेंटेन्स एटसेट्रा, दॅट इज कॉल्ड ॲलिट्रेशन. वेगवेगळ्या शब्दांच्या सुरुवातीला समान ध्वनी निघणारे अक्षर पुन्हा पुन्हा आलेले असतील तर त्या वाक्यात, त्या ओळीत ॲलिट्रेशन अलंकार होतो. एक्झाम्पल, दॅट लाईफ इज लिव्ह इट्स व्हेरी बेस्ट. या वाक्यामध्ये लाईफ आणि लिव्ह या दोन शब्दांची सुरुवात यल या अक्षराने झालेली आहे, म्हणजेच यल हा ध्वनी पुन्हा पुन्हा आलेला आहे, म्हणून या ओळीमध्ये ॲलिट्रेशन अलंकार झालेला आहे. इन फॉर्म अँड फीचर, फेस अँड लिम या ओळीमध्ये ॲलिट्रेशन अलंकार झालेला आहे, कारण फॉर्म आणि फीचर, फेस या तीन शब्दांची सुरुवात यफ या अक्षराने झालेली आहे. यफ हा ध्वनी या ठिकाणी पुन्हा पुन्हा आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सेकंड स्टांजामध्ये ॲज वी वर बिंग वॉश बाय नर्स या ओळीमध्ये ॲलिट्रेशन अलंकार झालेला आहे, कारण वर आणि वॉश या दोन शब्दांची सुरुवात डब्ल्यू या ध्वनीने झालेली आहे. डब्ल्यू हा ध्वनी पुन्हा पुन्हा आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हायपरबोली या अलंकाराचा अभ्यास करूया. विद्यार्थी मित्रांनो, हायपरबोली मीन्स when in a sentence a statement is made emphatic by overstatement or exaggeration, it is the use of hyperbole. जर दिलेल्या वाक्यात अतिशयोक्ती केलेली असेल तर तेथे हायपरबोली अलंकार होतो. या ठिकाणी एक्झाम्पल दिलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी काय करू शकता,
रीड करू शकता. हायपरबोले म्हणजे अतिशयोक्ती. ज्या वाक्यामध्ये अतिशयोक्तीपणा दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो अशा वाक्यामध्ये हायपरबोले हा अलंकार होतो. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या स्टांजामध्ये शेवटची जी ओळ आहे, शेवटच्या ज्या 2 ओळी आहेत, फॉर वन ऑफ अस वॉज बॉर्न अ ट्विन, एट नॉट अ सोल न्यू विच, या ओळीमध्ये हायपरबोले अलंकार झालेला आहे. सेकंड स्टांजामध्ये शेवटच्या ज्या 2 ओळी आहेत, माय ब्रदर जॉन गॉट क्रिसन मी अँड आय गॉट क्रिसन हिम, याही 2 ओळींमधून कवीने अतिशयोक्तीपणा दाखवलेला असल्यामुळे हायपरबोले अलंकार झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात आणि ही कविता समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यासाठी आपले सर्वांचे आभार. धन्यवाद.